जेव्हाही भाजी किंवा इतर कोणताही पदार्थ बनवला जातो तेव्हा त्यात हिंगाचा अवश्य वापर केला जातो। हिंगाच्या वापरामुळे आपल्या जेवणाची चव वाढते आणि बऱ्याच लोकांना याचा सुगंध खूप आवडतो। घरामध्ये 2 प्रकारचा हिंग मिळतो, एक पावडरच्या स्वरूपात आणि दुसरा स्फटिकाच्या स्वरूपात। साबूत तुकडे असलेला हिंगही अनेक घरांमध्ये उपलब्ध असतो, ज्याचा सुगंध खूप असतो आणि फोडणी देण्यासाठी थोडीशी हिंग पुरेशी असते। तुम्हाला हे प्रत्येक भाजीत हिंग आवडत असेल, पण आपण कधी विचार केला आहे का की जेवणाची लज्जत वाढवणारा हिंग कशा प्रकारे बनतो? त्याचे उत्पादन केले जाते किंवा त्याची शेती केली जाते का तो कुठे खनिज कामातून उपलब्ध होतो की कारखान्यात तयार केला जातो? याचा प्रश्न तुम्हाला अवश्य पडला असेल। तर आज तुम्हाला या प्रश्नाचे या व्हिडिओद्वारे उत्तर मिळणार आहे आणि आपण हे जाणून घेणार आहोत की हा इतका महाग का असतो आणि भारतात याची शेती केली जाते का? वास्तविक भाजीमध्ये टाकण्यात येणारा हिंग वनस्पतीच्या माध्यमातून तयार केला जातो। होय, हिंगाची वनस्पती आहे आणि हिंगाच्या रोपापासून हिंग पावडर तयार केली जाते। वास्तविक हिंगाची वनस्पती 1 मीटरपर्यंतच्या एका जातीची बडीशेप वनस्पतींच्या श्रेणीमध्ये येणारी वनस्पती आहे, ज्याला पिवळ्या रंगाची फुले येतात, जी दुरून मोहरीच्या रोपासारखी दिसतात। आता तुम्ही विचार करत असाल की या फुलांपासून हिंग बनतो, तर नाही, या वनस्पतीला हिंग येत नाही आणि फुलांपासून पण हिंग बनत नाही त्याला फळं येत। तर या वनस्पतीच्या मुळापासून खाण्यायोग्य हिंग तयार केला जातो। तसं बघितलं तर या वनस्पतीच्या मुळास हिंग येतो। जगभरात हिंगाच्या सुमारे 130 जाती आहेत। वास्तविक उत्पादन वनस्पती पेरल्यानंतर 4 ते 5 वर्षांनी येते आणि एका झाडापासून सुमारे अर्धा किलो हिंग तयार होतो आणि त्याला सुमारे 4 वर्ष लागतात। या वनस्पतीच्या मुळापासून काढलेल्या रसापासून हिंग तयार केला जातो। त्याच्या मुळातून रस काढला की हिंग बनवण्याची प्रक्रिया सुरू होते, ज्यामध्ये डिंक आणि स्टार्च मिसळून त्याचे छोटे छोटे तुकडे करून साठवले जातात आणि वाळल्यानंतर त्याचा प्रोसेस करून हिंग बनवला जातो। हिंग हा 2 प्रकारचा असतो, पहिला म्हणजे काबुली पांढरा हिंग आणि दुसरा म्हणजे लाल हिंग। पांढरा हिंग हा पाण्यात विरघळतो तर लाल हिंग हा तेलात विरघळतो। पांढरे आणि पिवळे पाण्यात विरघळतात तर गडद आणि काळे तेलात विरघळतात। हिंग हा स्टार्च आणि डिंकमध्ये मिसळतात आणि पावडर करून विकतात। हिंग कुठे पिकवतात? तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की भारतातील प्रत्येक घरात वापरल्या जाणाऱ्या हिंगाची लागवड भारतात नगण्य आहे। हिंग भारतात बाहेरून आयात केली जाते आणि भारतात वापरली जाणारी हिंग इराण, अफगाणिस्तान आणि उझबेकिस्तान सारख्या देशातून आयात केली जाते। अफगाणिस्तानातून हिंग मोठ्या प्रमाणात येते। हिंगाची लागवड आता भारतातही केली जात असून हिमाचलच्या काही डोंगराळ भागात ही लागवड केली जाते। आता बघूया की हिंग इतका महाग का मिळतो? कारण की हिंग भारतात महाग आहे कारण भारतात याची शेती होत नाही आणि याचे उत्पादन नसल्यासारखे आहे। त्यामुळे आपल्याला हिंग भारतात परदेशातून निर्यात करावी लागते। याशिवाय ते बनवण्याची प्रक्रिया खूप किचकट आहे आणि 1 किलो हिंगसाठी सुमारे 4 ते 5 वर्षे वाट बघावी लागते, कारण वनस्पती 4 वर्षे वाढल्यानंतर त्याच्या मुळापासून हिंग मिळण्यास सुरुवात होते। त्यामुळे ते खूप जास्त महाग असते आणि भारतात त्याची मागणी खूप प्रमाणात आहे। तर अशा प्रकारे हिंग हा तयार केला जातो।